सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची माळशिरस तालुक्यातील तांदुळवाडी येथील शाखा फोडून तिजोरीतील रोकड लुटण्याचा चोरट्यांनी प्रयत्न केला। मात्र बँकेतील सायरन वाजल्याने चोरट्यांनी पलायन केलं। तर ही घटना काल रविवार दिनांक 16 रोजी पहाटेच्या सुमारास घडली असून जिल्हा बँकेची तांदुळवाडी येथे शाखा असून चोरट्यांनी जिन्याच्या उघड्या दरवाजातून प्रवेश करून बँकेचं शटर उचकटून आत प्रवेश केला होता। दरम्यान तिजोरी फोडण्यासाठी तिजोरीजवळ असलेली वायर सोडवत असताना बँकेच्या सायरनचा मोठ्याने आवाज झाला। यावेळी लोक येतील म्हणून घाबरून चोरट्यांनी पलायन केलं। या घटनेची नोंद वेळापूर पोलीस ठाण्यात झाली आहे।